नमस्कार. मी आज अंड्याची वेगळी रस्सा भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी ते खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे, हे पहा या पद्धतीने, आणि कांदा भाजून घेतलेला आहे, आणि हे खडे मसाले घेतलेले आहेत सगळे. थोडेसे धणे, तेजपत्ता, 4 लवंग, 4 ते 5 काळे मिरे, छोटासा दालचिनी तुकडा आहे, आणि 4 हिरव्या वेलायचे आहेत, आणि 2-3 लाल मिरच्या आहेत. अद्रक लसणाची पेस्ट वापरणार आहोत आपण थोडीशीच, आणि एक कांदा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आहे, आणि हा घरचा काळा मसाला आहे, आणि तेल. चला तर मग तयारीला लागूया. हे सर्व मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मी वरची फक्त लाल साल काढली, बाकीची असंच घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, मी खोबऱ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. पाण्याची जर गरज लागली तर आपण पाणी घालणार आहोत. हे पहा, मी पाणी घालून फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. हे पहा, मी आता तेल टाकते. आपण फोडणीची तयारी करणार आहोत. आता 2 चमचे तेल घेते मी इथे. कांदा घालते आता मी. कांदा ब्राऊन करायचा एकदम. आलं लसणाची पेस्ट टाकली मी आता. आपण आता हा वाटलेला मसाला टाकणार आहोत. कांदा लाल झालाय. 2 ते 2.5 चमचे मी मसाला टाकते. हा मसाला तुम्ही व्हेज नॉन व्हेज कुठल्याही भाज्यांना वापरू शकता. बारीक गॅसवर याला परतून घ्यायचे छान. आता एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पहा कसं छान तेल सुटले. आता आपण यात घरचा काळा मसाला घालणार आहे. मी 1 चमचा घालते, कारण तिखट आहे खूप माझं. थोडंसं पाणी घालून आपण मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणखी अगदी थोडंसं पाणी टाकते, का तर मसाला खाली जळू नये म्हणून. धनिया पावडर टाकते थोडंसं, एक अर्धा चमचाच टाकतो. हे पहा कसा छान कलर आलेला आहे. तेल पण सुटले मसाल्याला. आपण आता यात गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला रस्सा जेवढा करायचा तेवढा घट्ट पातळ करू शकता. इथे मी 2 माणसासाठी करते. हे पहा छान घट्ट असा रस्सा झालाय. यात मी आणखीन थोडंसं पाणी टाकते. आता इथे मी मीठ टाकते चवीनुसार. याला उकळी आली की आपण यातच अंडी फोडणार आहोत. हे पहा, आता कालवण आपलं शिजलेलं आहे. आपण यातच आता अंडे फोडून टाकणार आहोत. एक 5 मिनिट याला शिजत ठेवायचे, आणि आपली भाजी तयार. हे पहा, भाजी आपली तयार आहे. आता मी गॅस बंद करते. धन्यवाद. अंडाकरी आपली अंडा रस्सा भाजी तयार आहे. ही आपण गरम गरम भाकरी, चपाती किंवा भाताबरोबरही खाऊ शकता. धन्यवाद.